श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी मीना तुळसकर. आज मी तुम्हाला गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक कसे करतात ते दाखवणार आहे. चला तर मग साहित्य बघूया. हे बघा, हे साहित्य: खोबरं, ओला नारळ, हे गूळ म्हणजे माझ्याकडे हे थोडं आहे म्हणून हे घेतलं आहे, हे घालणार आहे. आणि वेलची पावडर, आणि हे गव्हाचं पीठ अजून मळून घ्यायचं. त्याच्यासाठी थोडंसं तेल, मीठ आणि पाणी, हे सगळं साहित्य. हे पण पीठ ते लावण्यासाठी ते हे करणार ना, पाऱ्या त्या. असं घ्यायचं हे करून. आणि हे वरचं सफेद असतं ना, तेच काढायचं. खालचं ते काळं असतं ते नाही घ्यायचं, वरचंच घ्यायचं. एवढं कापं हे करून घेतलं. आणि हे अर्ध घेतलं, म्हणजे 1.5 वळं घेतलं आहे मी. सर्वांना धन्यवाद. माझे आज 252 सबस्क्राईब पूर्ण झाले, त्याबद्दल आभारी आहे. धन्यवाद. गूळ असं बारीक करून घेऊया तासून. गूळ एवढं झालं, एवढं हे करून ठेवलं मी बारीक करून किसून. हे बाकीचं ठेवून देते. तर हे नंतर तुम्हाला खोबरं तयार करताना दाखवते. खोबरं घेतलं आहे कापून तयार करून. गूळ घेतलं आहे बारीक करून. याच्यामध्ये आता वेलची आहे. आता मी ही लंगडी ठेवते गॅसवरती. गॅस जरा स्लो ठेवते. सध्या जरा फास्ट असून थोड्या वेळाने स्लो करते, गरम व्हायला पाहिजे. आता हे पातेलं तापलं आहे लंगडी. आता हे टाकून घेते खोबरं. खोबरं गरम होतं आहे. आता थोड्या वेळाने याच्यामध्ये गूळ घालूया. थोडं गरम केलं ना, तसं गूळ जरा वितळतं लवकर. आता गूळ घालून घेऊया. गूळ थोडं जास्त घालायचं. आता ढाळून घेते सगळं एक करते. मी बारीकच ठेवलं आहे. आता थोडंसं चवीपुरतं असं मीठ घालून, कारण गुळामध्ये मीठ असतं ना थोडंसं. आता चवीपुरतं थोडीशी साखर टाकते याच्यामध्ये, थोडी अर्धा चमचा. तुम्हाला जे पाहिजे तेवढं तुम्ही टाकू शकता. हे साखर फक्त चवीपुरती पाहिजे. त्याच्यामध्ये गुळ असतं घातलं, त्याच्यामुळे चव चांगली येते. कसं गुळाला पाणी सुटतं, सगळं पाणी हटलं पाहिजे. आता थोडीशी वेलची टाकूया. थोडी टाकायची, जास्त नको. आता होतं झालंय फक्त. हे बघा, असं झालंय तयार. तुम्ही याच्यामध्ये काजू, बदाम काही टाकू शकता तुम्हाला पाहिजे ते. मनुका बारीक करून. मी काय घातलं नाही, मी साधंच बनवलंय. काजू वगैरे तुम्ही बारीक करून घालू शकता त्याच्यामध्ये. हा कुकर मी ठेवते
पाणी तापत तोपर्यंत अजून मोदक बनवायचे आहे, तोपर्यंत पाणी तापून येईल ना. बारीक गॅसवर ठेवते, 5-7 ग्लास ठेवली आहे, पाणी तापून येईल तोपर्यंत. ते झाकण लावून घेते म्हणजे आतल्यात तापेल पाणी. आता मोदक करून घेते. हे पीठ मी मळून घेतलं आहे, जसं चपातीला आपण मळतो ना तसंच मळून घेतलं आहे. आता ह्याची पाऱ्या करून लाटून घ्यायची. लाटून घ्यायची चपातीसारखी, पातळ चपातीसारखंच करायचं. चपाती एकदम लाटून घ्यायची पातळ कशी, ते उकडायला पाहिजे ना. आता हे असं काढून घेऊया आपण पुऱ्यासारखं. भरून घेऊया. असे घ्यायचे, मोदक करायचे आपण. तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही भरायचं. तुम्हाला जास्त हवं असेल तर जास्त भरा, कमी हवं असेल तर कमी भरा. हे बनवायचे मोदक सगळे. अशा प्रकारे बाकी सगळे मी बनवून घेते, दाखवते. अशा प्रकारे पूर्ण मोदक माझे तयार झाले आहेत. आता मी हे उकडत ठेवते, तुम्हाला दाखवते कसे ठेवायचे ते. चला. हे बघा पाणी आता उकळलंय. आता ह्याला थोडंसं तेल लावून घेते जाळीला. या थोडं असं लावून घ्यायचे, कारण चिकटले नाही पाहिजे ना, म्हणून थोडं तेल लावून घेते. आता हे ठेवून देऊया अशी जाळी. आता हे मोदक वर ठेवून देऊया. नसेल तर जाळी कोणाकडे जाळी असते, हे तांदूळ वगैरे चाळायची पण असते ना जाळी. त्याच्यात कुकर नसेल तर आपण तोप ठेवून त्याच्यावरती आपण तांदूळ जे चाळतो ना ती चाळण ठेवायची. त्याला असं तेल लावून घ्यायचं आणि मग असं ठेवून द्यायची ती चाळण. असे सगळेच ठेवून झाले. आता पाणी माझं खाली उकळतं आहे ते. आता वाफ ही ताटलीवरती झाकून ठेवते. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही दुसरी पण ताटली अशी झाकून ठेवू शकता. टोपावरती चाळण ठेवून त्याच्यावरती असे मोदक ठेवायचे आणि असे एखादी ताटली झाकून वरती आणखी एक झाकण ठेवायचं. असं 20 ते 25 मिनटं उकडत ठेवायचे, कारण गव्हाचे आहेत ना, म्हणून 20 ते 25 मिनटं. चल आता बघूया उघडून. आता गॅस थोडा बारीक ठेवते करून. फास्ट ठेवलेला मी गॅस, मग अशी मी सांगायला विसरले. ठेवल्यानंतर जरा फास्ट ठेवायचा गॅस लगेच. बघूया आता उघडून.
अशा प्रकारे मोदक झालेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.